पूजनीय कधीही आपल्या लीळाचरित्रातील जे आपले प्रेरणास्थान आहे त्यांचं आदरयुक्त नाव घ्यायचं. पूजनीय भांडारेकर, पूजनीय आचार्य, पूजनीय माईंबट असं म्हणायचं. इथं आपल्या गुरु समान असल्या साधुसंतांना आपण परम पूजनीय, परम मंत, आचार्य, स्मातस्मने किती किती डिग्र्या लावतो. आणि माईंबट, आचार्य, भांडारेकर अहो त्यांच्यापासून तर धर्म आपल्याला आलेला आहे. आपल्याला आदरयुक्त बोलण्याची सवय लावली पाहिजे. सवय म्हणजे धर्म आहे. बघा तुम्हाला जर सवय एक प्रॅक्टिकल बघा, कोणालाही कोणी लहान असो मोठा असो आवाज आवाज घालायला सुरुवात करा, ती सवय नसते. आपल्याला कसं तरी ऑड वाटतं, है की नाही? ती जिभेला सवय नसते. पूजनीय भांडारेकरांना काय झालं म्हटले, जोर आला. तर तो जोर का आला बघा. आता याच्यावरती बऱ्याच वाचना आहे, परंतु चिंतन करण्याचा विषय आहे. पूजनीय भांडारेकर देवाच्या सन्निधानात 16 वर्ष होते आणि असे भक्त होते का देवाला पाहता क्षणीच हे माझे हितक्ष म्हणून उठले आणि लगेच त्याग करून निघाले. विचार करतो, पाहतो, मिसेसशी बोलतो, सारं नियोजन करतो असा काहीच विचार नाही केला. पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ते तसंच म्हटले, मी ज्यांचं आहे त्यांच्याबरोबर चाललो आहे, तुम्ही राहा म्हटले. त्यांच्या मिसेसही सुसंस्कारिक होत्या, नाही तर आत्ता दांडकं घेऊनच आडव्या होतात लगेच, कारण जाणीवच नाही आहे. आणि माझ्या भगिनी हसताय म्हटल्यानंतर अनुभव ऐकलेले आहे बऱ्याचशा गोष्टीचे. तर त्याच्यासाठी मी लोकांना सांगत असतो, तुम्ही शहाणे होण्यापेक्षा कुटुंबाला शहाणं करा, कारण ती सर्वात मोठी अडथळा आहे तुमचा धर्मप्राप्तीसाठी आणि परमेश्वर प्राप्तीसाठी. तर पूजनीय भांडारेकरांना देव हितक्ष समजले, लगेच निघाले. आता देव कळाले, त्यांनी प्रश्न विचारले, त्याच्यात आपल्याला जायचं नाही, आपल्याला एकदम स्ट्रेट फॉरवर्ड. देवाची सेवा केली त्यांनी, भिक्षा मागायची, देवाला भिक्षा आणून द्यायचे 16 वर्ष. परंतु एक वेळ अशी आली का देवानी देवाच्या भिक्षेसाठी गेले ते, आणि तिकडं त्यांना देवानी सांगूनसुद्धा, आता काही लीळाचरित्रामध्ये याचा उल्लेख येतो काही नाही येत, आपण समजू असं की देवानी त्यांना सांगितलं का काही आश्चर्यकारक जर दिसलं तर ते काही व्यक्त करू नका, व्यक्त होऊ नका. त्यांना ते दिसलं शाळा पाडताना, त्या देवता पाडताना, आणि मग त्या पद्धतीनं त्यांनी त्या मुलांना सांगितलं का पळा पळा पळा. ही सारी लीळा तुम्हाला माहीत आहे. आता पळा पळा म्हटल्यानंतर ते मुलं वाचले, ते घरी जाऊन सांगणारच ना का, आई पप्पा मम्मी असं असं झालं, असं असं झालं. लहान मुलांना शाळेत गेल्यानंतर, शाळेतून आल्यानंतर तिथं काय झालेलं लगेच सांगावं लागतं, सांगावं असं वाटतं. त्यांनी ऐकल्यानंतर अरे आमच्या बाळाचं जर कोणामुळं जीवन वाचलं आहे, मी आत्ता मरता का कोण वाचले, ते कोण आहे, ते आपापच आदर निर्माण. मग त्यांची पूजा पाती या घरी त्या घरी, त्याच्यात वेळ होऊन गेला, 3 वाजून गेले, इकडं देव बसले. ज्यावेळेस त्यांचं लक्षातच गेलं, विसरून गेले, हा मोह आहे, हा विषय, या विषयाच्या अनुषंगाने धर्मापासून जाण्याची शक्यता असते. या मोहातून क्षणोक्षणी त्याग त्यांनी देवासाठी, त्यांनी देवाने त्यासाठीच सांगितलं क्षणोक्षणी त्याग करायचा आहे. परंतु त्याचा त्याग ते लक्षात न आल्यामुळं ते करू शकले नाही. आणि ज्यावेळेस देवाकडे आले, देवाने एक कटाक्ष असा टाकला की तुम्ही काय केलं आहे, पूजा पाती हे ते, वेळ किती झाली काय. आणि मग त्यांना गिल्टी फील झालं, दुःख झालं का अरे आपण काय केलं आहे, काय करू. देव इथं वाटपात बसलेले, मी काय काय करत बसलो, देवाच्या समोर मी असं केलं, त्यांना दुःख झालं. आणि त्या दुःखातून आपल्या माणसाला आशक्ती येते, जोर येतो. ते आलं, देवाने सांगितलं का तुमची काळवंचना मी करू शकतो, देवाला काय अशक्य करू शकतात. परंतु याच्यानंतरचा जो संवाद आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. पूजनीय भांडारेकर काय म्हणतात की ज्यावेळेस परत ती हीच वेळ येईल, त्याच वेळेस हेच श्रीमुख मला दिसेल, हीच मांडी मला भेटेल. देव म्हणतात ते नाही सांगू शकत, आता देवाला काय अशक्य, देव तर अनर्जित दाता आहे. परंतु ते आपल्या कर्मावरती पुढं अवलंबून आहे, आपल्या ज्ञानावरती, आचारावरती, त्यागावरती अवलंबून आहे. ते तुम्ही कसं करणार त्याच्यावरती अवलंबून आहे. मी आज कसं सांगू शकतो, जीव स्वतंत्र आहे. आणि मग देव पूजनीय भांडारेकर काय म्हणतात की मग ते नसेल तर जाऊ द्या, आम्हाला काय ते घेऊन काय करायचं आहे. आता याच्याबद्दल बऱ्याच शंका आहे, वासना आहे, पण ते देवता कोपल्या. आता परमेश्वराच्या सन्निधानात आहे आणि देवता कोपतील आणि लागतील आणि म्हणून जोर येईल, या माझ्यासारख्या बुद्धिवादी माणसाला काही पटत नाही. सायंटिफिकली धर्म सांगता आला पाहिजे, ऐकता आला पाहिजे आणि समोरच्याला पटला पण पाहिजे. जरी एखादी चुकी माझ्याकडून कळत न कळत घडली आणि ज्याच्या बाबतीत चुकी घडली त्याच्या नजरेला नजर मी देऊ शकतो का? मला दुःख होईल, तो समोर आल्यानंतर गिल्टी फील होईल, आपोआपच आशक्ती होईल. आणि जर खूप मोठी चुकी असेल, ती अक्षम्य चूक जर असेल, तर आपोआपच मनुष्य खंगायला सुरुवात होतो. त्याच्यामुळं त्यांना ती चूक उमगली, त्याच्यातून त्यांना दुःख झालं, तेच पश्चाताप झाल्यामुळं त्यांच्यामध्ये आशक्ती निर्माण झाली आणि पुढं ती सारी गोष्ट घडली. कारण देवता आल्या आणि मग त्या कोपल्या असं काही होऊ शकत नाही. परमेश्वराचा सन्निधानात आहे, त्यांचा भोग आहे, मग त्यांना तो प्राप्त झाला,
काय प्रत्येक गोष्ट तुम्ही धर्माच्या चौकटीत बसवताना सायंटिफिकली बी धर्म बसला पाहिजे. आजकाल बुद्धिवादी लोक झाले, कोणी इंजिनियर आहे, कोणी डॉक्टर आहे. मी फिरत असतो सत्संगामध्ये, आई वडील उपदेशी, मुलं उपदेशी नाही. ते आई वडील थकून थकून बोलून बोलून थकले, उपदेश घे उपदेश घे. साधू संत त्यांच्या घरी जातात, उपदेश घे उपदेश घे. तो उपदेश का घ्यायचा, कशासाठी घ्यायचा, असंच का तसंच का, प्रश्न विचारणारी नवीन पिढी निर्माण झालेली आहे. आणि त्यांना ही गोष्टी सांगत असल्या सांगत बसले ना तुम्ही, त्यांना ते पटत नाही. तुम्हाला सायंटिफिकली धर्म सायंटिफिकली आहे. परमेश्वराने स्वतःची ओळख सांगताना काय, सकळे ज्ञान सकळे विज्ञान, विज्ञान म्हणजे धर्म आहे. धर्म विज्ञानाव्यतिरिक्त नाही, धर्मातच विज्ञान आहे. हे अत्यंत प्रगल्भ धर्म आहे आपला. तो प्रगल्भ धर्म सायंटिफिकली, सायन्स काय सांगतं, बाप दाखवणं तर साध्य कर, प्रयोगाती सिद्ध कर. परंतु त्या सायन्सला प्रेरणा कोणाची आहे, शास्त्राची. शास्त्रात आहे म्हणून ते प्रयोग करताय आणि सिद्ध करताय. सायंटिफिकली धर्म आहे, तो घेतला पाहिजे. बघा आज कर्म अन्यराटीमध्ये स्त्रियांच्या या मासिक पाळीच्या अनुषंगाने मंदिरात जाऊ देते नाही, असं नाही करायचं, तसं नाही करायचं, विटाळ पाळतात. आपल्याकडे ते आहे का? किती फॉरवर्ड धर्म आहे. 850 वर्षापूर्वी देवाने सांगितलं आहे, तुम्हाला शेंबूड आला कानात मळाला तसं बाई ते आहे म्हटले. त्यात काय एवढं विशेष आहे? म्हणजे किती फॉरवर्ड धर्म आहे. लोकं कुठे आहे ना, आपण कुठे आहे, ते आपल्याला समाजापर्यंत नेता आलं पाहिजे. आपला सायंटिफिकली आणि फॉरवर्ड धर्म आहे, प्रगल्भ धर्म आहे. अत्यंत या चौकटीच्या बाहेर जाऊन आपल्याला ते समजून घ्यावं लागेल. त्याच्यामुळं त्यांना ते दुःख झालं, गिल्टी फील झालं, आणि त्यातून ती अवस्था उपटली. आणि त्या अवस्थेमुळं तसं झालेलं आहे. बाकी ते देवता कोपल्या नंतर जोर आला, त्या देवतेची काय ताकद आहे? परमेश्वराच्या सन्निधानात असताना ती देवता आली, म्हणजे देवता कोण आणि परमेश्वर कोण हेच आपल्याला कळालं नाही. अहो इथं सर्वसाधा आमचा आचाराचा पत्ता नाही, आम्ही एवढी बडबड करतो आहे तरी आम्हाला गॅरंटी आहे का माझा देव सहाय्य करल. खोटी खोटी का असे ना, पण गॅरंटी आहे ना. सकाळी मी बोललो ना तुम्हाला किती मोठी सिक्युरिटी आहे, 81 कोटी 10 लाख देवतेची सिक्युरिटी आहे. कोणत्या मंत्र्याला आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींना एवढी सिक्युरिटी नाही आहे. एवढी सिक्युरिटी आपल्याला आहे आणि आपला आचाराचा पत्ता नाही आहे. फक्त देव माझा आहे, देव मी देवाचा आहे, बोध झाला आहे, 4 गोष्टी कळाल्या आहे. एवढ्या छोट्याशा आचारावरती आणि नामावरती एवढी मोठी मला मानसिकता निर्माण होते, ते कोण होते, काय होते, हे होऊ शकत नाही. हे तिचे होते म्हणून वाटले आचार्यांना देवानी तर कितीतरी वेळा सांगितलेलं आहे. भीती वाटली म्हणून देवता व्यक्त झालेल्या कितीतरी वेळा आपण पाहत आले. त्याच्यामुळे या गोष्टी काही नसतात, असं काही नाही आहे. ती त्याची त्याची मानसिकता आहे, विचारधारा आहे, वासना आहे. आणि ह्या विचारा त्याच्या त्याच्या विचारावरती त्या गोष्टी अवलंबून आहे. स्वतंत्र आहे, त्याच्या त्याच्या विचाराने त्यांनी त्यांनी तो विचार करायचा असतो. अजून कोणाच्या काही मनात, तुम्ही खरे महानुभाव झाले म्हणजे प्रश्नच नाही राहिले, असं गृहित धरून आपण पुढच्या कार्यक्रमाला जाऊ. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत हो.